नमस्कार, मी सविता फावडे गोल्डन फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चना चटपट। त्याच्यासाठी मी येथे केशरी चणे घेतलेले आहेत। हे गावठी चणे आहेत। ते आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। नेसून देखील घ्यायचे आहेत, कदाचित त्याच्यामध्ये एखादा खडा देखील असतो। 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण चण्याच्या वरती 1 इंच पाणी येईल एवढं चांगलं पाणी त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालून ठेवायचं आहे। आणि हे चणे आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत। रात्रभर चणे भिजले की ते हे अशा पद्धतीने सकाळी बघितल्यानंतर साईजने डबल झालेले असतात। हा चणा एवढा मोठा फुगतो। चला तर आता आपण हे चणे कुकरला लावून घेऊया। 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। 4 शिट्ट्या करून झाल्यानंतर हे आता आपण चेक करूयात कुकर थंड झाल्यानंतर की चणे कशा पद्धतीने शिजलेले आहेत। 4 शिट्ट्या घेतल्या तर चणा मऊसूद शिजतो। हे मी दाखवते तुम्हाला, लगेच मॅश होतो। चला तर आता चना चटपट बनवूयात। त्याच्यासाठी मी येथे 100 ग्रॅम आपले उकडलेले चणे घेतलेले आहेत। ही चना चटपट खूप छान लागते। छोट्यांसाठी करत असाल तर थोडंसं तिखट कमी घालायचं। चला तर मग चना चटपटची तयारी बघूयात। 100 ग्रॅम उकडलेले चणे घेतलेत। एक कांदा घ्यायचा आहे, तो कांदा आपण बारीक कापून घेणार आहोत। अर्ध लिंबू घेतलंय आणि आवडीनुसार तुम्ही पुदिना कोथिंबीर घेऊ शकता। लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा आणि काळं मीठ देखील घ्यायचे अर्धा चमचा। चला तर मग आता आपण तयारी करूयात। जो आपण कांदा घेतलेला आहे तो आपण बारीक कापून घेणार आहोत। ही चना चटपट ज्यावेळेस संध्याकाळी जी छोटीशी भूक असते ती शमवण्यासाठी खूप चांगला पर्याय आहे। मी येथे 1 चमचा लाल पावडर घेतलेला आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही जसं तिखट तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही घालू शकता। आपण काळं मीठ देखील घालणार आहे, त्याच्यामुळे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि काळं मीठ देखील अर्धा चमचा घातलेला आहे। चाट मसाला घालूयात 1 चमचा। मीठ घालताना जरा कमीच घालायचं आहे, कारण काळं मीठ देखील आपण वापरतो, लिंबू देखील वापरणार आहे, त्याच्यामुळे आपण जे प्लेन मीठ वापरणार आहे ते थोडंसं कमीच घालायचं। जो आपण कांदा घेतला आहे तो अशा पद्धतीने एकदम बारीक कापून घ्यायचा। जेवढा तुम्हाला बारीक कापता येईल तेवढा कापा। आणि हा कांदा या चना चटपटमध्ये कच्चाच कांदा कापून घालायचा आहे। या चना चटपटला आपण फ्राय करणार नाही आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर आणि पुदिना कापून घालू शकता। जे अर्ध लिंबू आपण घेतले ते पिळून घेऊयात। आंबट तिखट मस्त ही चना चटपट आपली तयार होते। लिंबू पिळून घेतल्यानंतर आता आपण मिक्स करूयात। छान मिक्स करून घेतल्यानंतर मस्त आपली चना चटपट तयार होईल। ही डिश लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल, कारण चणे आपले चांगले शिजलेले आहेत। चला तर हे ही आपली चना चटपट तयार आहे। चला तर जाता जाता गोल्डन फूड रेसिपीचा असाच आस्वाद घेत राहा आणि सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा। व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंटद्वारे तुमचे अनुभव शेअर करा। परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।